स्टुडंट्स वेलकम टू एक्सेल ट्यूशन. मुलांनो, एक्सेल ट्यूशनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा आहे भाग दुसरा, मराठीतील सोपे शब्द, इझी वर्ड्स कसे लिहावे व वाचावे. तर आता सुरू करूया. कढई, कवच, कनक. खत, खमंग, खार. गगन, गवत, गजर. घर, घरटे, घार. चल, चव, चंचल. छान, छत, छल. जहाज, जल, जमीन. झाड, झबले, झगा. टाळ, टपाल, टिटवी. ठसा, ठग, ठिणगी. डबा, डफ, डाग. ढग, ढाल, ढीग. पाणी, बाण, सण. तबला, ताल, ताई. थवा, थडगे, थंड. दिवस, दिवा, दगड. धन, धरा, धवल. नयन, नारळ, नऊ. थँक्स फॉर वॉचिंग.